वेलकम इन संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूल लातूर, क्लास सेकंड, सब्जेक्ट मराठी आणि मी मिसेस तेजश्री साखरे। आज मराठी विषयामध्ये मराठी व्याकरणातील लिंग म्हणजे काय ते आपण अभ्यासणार आहोत। लिंग यालाच इंग्लिशमध्ये जेंडर असं म्हणतात। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंग म्हणजे काय तसेच त्याचे वेगवेगळे प्रकार याचा अभ्यास करणार आहोत। लिंग नामाच्या रूपावरून ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचे नाही हे ज्यावरून कळते त्याला त्या नामाचे लिंग असे म्हणतात। मुलांनो, आपल्या अवतीभोवती जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीला काय आहे, एक विशिष्ट नाव आहे। व्याकरणाच्या भाषेमध्ये त्यालाच नाम असे म्हणतात। तर नामाच्या रूपावरून ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे आपल्या लक्षात येते। तर आपण लिंगाचे वेगवेगळे प्रकार बघूया। लिंगाचे प्रकार, लिंगाचे एकूण 3 प्रकार आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग। तर पुल्लिंग म्हणजे काय ते बघा। ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा नर जातीचा बोध होतो त्यास पुल्लिंग शब्द असे म्हणतात। म्हणजे ज्या शब्दावरून आपल्याला ते पुरुष जातीचा आहे किंवा नर जातीचा आहे, मग तो नर जातीचा म्हटल्यानंतर जे काही प्राणी आहेत तर प्राण्यामध्ये सुद्धा 2 प्रकारच्या जाती पडतात, एक आहे नर आणि दुसरा आहे मादी। तर ज्या नावावरून आपल्याला पुरुष जातीचा किंवा नर जातीचा बोध होतो तर अशा नावास किंवा अशा नामास पुल्लिंगी शब्द असे म्हणतात। उदाहरणार्थ मुलगा, बैल, मोर, शिक्षक, घोडा, चिमणा, कागद, पंखा इत्यादी। मुलांनो, हे जे काही उदाहरण दिले आहे यामध्ये तुम्ही बघू शकतात यातील काही मनुष्य आहेत, काही प्राणी आहेत आणि याच्यातील काही निर्जीव वस्तू सुद्धा आहेत, जसं की कागद आणि पंखा। मुलांनो, ह्या जे काही निर्जीव वस्तू आहेत, नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत, तर याला आपण आपल्या कल्पनेप्रमाणे लिंग प्रदान केलं आहे। म्हणजे याचा काही विशिष्ट असं याच्यामध्ये काही कॅटेगरी आहे का, नाही, परंतु ह्या जे काही निर्जीव वस्तू आहेत त्याला आपण आपल्या कल्पनेप्रमाणे लिंग प्रदान केलं आहे, जसं की पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग। जसं की कागद आणि पंखा हे पुल्लिंगी शब्द आहेत। आपलं पुढील लिंग आहे स्त्रीलिंग। तर ज्या नामावरून स्त्री जातीचा किंवा मादी जातीचा बोध होतो त्या स्त्रीलिंगी शब्द असे म्हणतात। उदाहरणार्थ मुलगी, गाय, बकरी, शिक्षिका, घोडी, चिमणी, खुर्ची, शाळा, खिडकी, इमारत इत्यादी। आपला शेवटचा प्रकार आहे नपुंसकलिंगी। ज्या नामावरून पुरुष जाती अथवा स्त्री जाती या दोघांचा बोध होत नसेल त्यास नपुंसकलिंगी शब्द असे म्हणतात। तर असे शब्द कोणकोणते आहेत बघा। उदाहरणार्थ पाखरू, मूल, वासरू इत्यादी। बघा, या ठिकाणी जे काही शब्द आलेले आहेत तर आपण जे काही मूल आहे, समजा छोटं बाळ असेल तर त्याला आपण मूल किंवा बाळ असं म्हणतो। मग ते मेल असो की फिमेल असो, ते स्त्रीलिंगी पुल्लिंगी दोन्हीपैकी कुठलंही असू शकतं। तर त्यासाठी आपण दोघांसाठी पण मूल हा शब्द आपण वापरू शकतो त्या ओळखणे। तर आता हे लिंग कसं ओळखायचं, तर वस्तूच्या सुरुवातीला तो, ती, ते ही सर्वनामे जोडून लिंग सहज ओळखता येते। तर बघा, तो हे जे काही सर्वनाम आहे हे आपण पुल्लिंगी शब्दासोबत जोडतो, तर ती हे सर्वनाम आपण स्त्रीलिंगी शब्दासोबत जोडतो, तर ते हे सर्वनाम आपण नपुंसकलिंगी शब्दासोबत जोडत असतो। जसं की उदाहरणार्थ या ठिकाणी दिलं आहे तो फळा, तो मुलगा। फळा आणि मुलगा हे दोन्ही पुल्लिंगी शब्द आहेत। ती खिडकी, ती मुलगी, ते शहर, ते वासरू इत्यादी। अशा प्रकारे एखाद्या शब्दाच्या सुरुवातीला आपण तो, ती, ते हे सर्वनाम जोडून ते शब्द पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे की नपुंसकलिंगी आहे हे ओळखू शकतो। आता लिंग बदल म्हणजे काय ते बघूया। बघा, एका लिंगाचे दुसऱ्या लिंगात रूपांतर करणे यालाच लिंग बदल असे म्हणतात। म्हणजे एखादा शब्द दिला असेल, ठीक आहे, एखादा स्त्रीलिंगी शब्द दिला असेल तर त्याचं पुल्लिंगी शब्दामध्ये किंवा पुल्लिंगी शब्दाचं स्त्रीलिंगी शब्दामध्ये बदल करणे त्यालाच लिंग बदल असे म्हणतात। जसं की या ठिकाणी दिलेला आहे उदाहरणार्थ लेखक, लेखिका। लेखक हा पुल्लिंगी शब्द आहे तर त्याचं स्त्रीलिंगी रूप आहे लेखिका। वाघ, वाघीण, चिमणा, चिमणी,
तर अशा प्रकारे आपण लिंग म्हणजे काय ते बघितलेलं आहे. तसेच त्याचे वेगवेगळे प्रकार, लिंगाचे 3 प्रकार याचा आपण अभ्यास केला आहे. थँक्यू.